मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीत उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती गंभीर आरोप केले आहेत। फडणवीस मला बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत, त्यासाठी ते कट रचत आहेत। सलाईनमध्ये विष देऊन मला मारण्याचा विचार चालू आहे। माझे एन्काउंटर करण्याचा फडणवीसांचा प्रयत्न आहे, असे गंभीर स्वरूपाचे आरोप जरांगे पाटील यांनी केले आहेत। अंतरवाली सराटी येथे मराठा आंदोलकांना उद्देशून बोलत होते। यावेळी बोलताना जरांगे यांनी राज्यात घडलेल्या वेगवेगळ्या राजकीय घडामोडींचा पाढा चोचला। त्यांनी अनेक नेत्यांवरती दबाव टाकला असं जरांगे म्हणाले। तसंच फडणवीसांनी माझ्या विरोधात षडयंत्र रचायला सुरुवात केली आहे, मात्र मी घाबरणार नाही। मी फडणवीसांचा ब्राह्मणी कावा चालू देणार नाही, असं देखील जरांगे फडणवीसांना उद्देशून म्हणाले। उद्याची उद्या सरकारनं अधिवेशन बोलवण्याची, विशेष अधिवेशन बोलवण्याची घोषणा करू महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावेत। उद्या संध्याकाळपर्यंत अधिवेशन बोलून आज रात्री तुम्ही काय कुठं करायचे मराठ्यांना आरक्षण देण्याचं किंवा किती दिवसात देणार आहेत याची तरी घोषणा करायची। नसता अधिवेशन कोणत्या दिवशी बोलणार आहेत याचं तरी संध्याकाळपर्यंत सांगायचं। नसता उद्या पाणी तुटलं, मराठ्यांना जाहीर आव्हान आहे, आपले साखळी उपोषण, आमरण उपोषण शांततेत सुरू ठेवा। उद्या संध्याकाळपासून जर माझं पाणी सुटलं तर या 3 गोष्टीवर ठाम राहायचं। उद्रेक, जाळपोळ करायची नाही, आत्महत्या करायची नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।